नमस्कार. आज मी तुमच्यासाठी आणलेली आहे पीठ पेरून ढोबळीची भाजी. ते आता आपण बघूया कशी करायची ते. वेलकम टू आजीज किचन. तुम्हाला आमच्या रेसिपीज आवडल्या असतील तर नक्की लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका. तुमचे काही सजेशन्स असतील तर खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुम्ही आम्हाला फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करू शकता. सर्वात प्रथम मी 3 ढोबळ्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याही बारीक चिरून घेतलेल्या आहेत. भाजीत टाकण्यासाठी आपल्याला आता 4 ते 5 हिरव्या मिरच्या घ्यायच्यात, 3-4 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्यात आणि ते आपण वाटून घेऊया. आता आपण कढई तापायला ठेवायची आहे. त्याच्यामध्ये अर्धी वाटी तेल घालायचे. तेल गरम झाल्यावर 1 टीस्पून मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली तडतडल्यानंतर 1 टीस्पून हळद घालायची आहे. आता त्यामध्ये आपण ढोबळी चिरलेली टाकायची आहे. आपण जे हिरव्या मिरचीचं वाटण केलेलं आहे त्यामध्ये 1 टेबलस्पून आपण ते वाटण घालायचे. थोडंसं जरासं हलवून घ्यायचंय छानपैकी आपलं. ढोबळी व्यवस्थित आपली हलवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये 1 वाटी पाणी घालायचंय. त्यामध्ये 1 टेबलस्पून मीठ घातलेलं आहे, ज्याने त्याने आपापल्या चवीप्रमाणे घालायचं आहे. पाणी पण जसं आपल्याला जेवढी भाजी करायची तेवढ्या पद्धतीने घालायचं आहे. ढोबळी शिजण्यासाठी आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. 1 ते 2 मिनटं ढोबळी शिजून घ्यायची. आता ह्या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आपली ढोबळी पण शिजलेली आहे. गॅस बारीक करायचा आहे. गॅस बारीक केल्यानंतर 1 वाटी बेसन त्याच्यामध्ये टाकायचे. मी त्यामध्ये जरा 1.5 वाटी पीठ घातलेलं आहे. पाणी जास्त असल्या कारणाने तुम्ही जसं 1 वाटी घातलं पाणी 1 वाटी पीठ घातलं तरी चालण्यासारखं आहे. आता ते व्यवस्थित आपण पाण्यामध्ये पीठ हलवून घ्यायचे. गॅस बारीकच ठेवायचा आहे. छानपैकी ढोबळी डाळीचं पीठ मिक्स करायचे. मस्त वास सुटतो याचा हिरव्या मिरची लसूण असल्या कारणाने. छानपैकी त्याला हलवून घ्यायचे. त्यावर आता 5 मिनटं आपण झाकण ठेवायचे. चांगली वाफ येऊन द्यायची. आता आपली 5 मिनटं झालेली आहेत. तर 5 मिनटानंतर ते जरा परत हलवून बघायचे खाली, कारण लागतं डाळीचं पीठ, ते लागू नये म्हणून जरा मधनं त्याला 1 दांडा द्यायचा. परत आपण 2 ते 3 मिनिटासाठी त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. वाफ येऊन द्यायची.
आता बघूया आपण, झाली आपली भाजी. छानपैकी वास आलेला आहे, रंगही आलेला आहे. ही भाजी कशी भाकरीबरोबर, पोळीबरोबर, कशाबरोबरही खाता येते. पटकीने होणारी, झटपट होणारी भाजी आहे. तर करून बघा, खाऊन बघा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.